रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात औद्योगिक वसाहतीच्या शेजारी असणाऱ्या सोलमकोट गावात चोरी झाली असून एका बंद असणाऱ्या घराचे कुलूप तोडून घरात कपाटातील जवळजवळ 11 तोळे सोने व 30,000 रोख रक्कम चोरून चोराने पोवारा केला. सोलमकोट येथील नितीन कृष्ण साळुंके यांच्या घराचे काम चालू असल्यामुळे त्यांनी आपले चुलते कांसीराम साळुंके यांच्या घरात आपले दागिने कपाटात सुरक्षित ठेवले होते. परंतु दिनांक 14 मार्च रोजी रात्रीच्या वेळी या घराचे समोरील 2 कुलूप कटरच्या सहाय्याने कापून घरात प्रवेश करून घरामध्ये असणारी नितीन साळुंके यांची आयुष्यभराची कमाई सोन्याच्या दागिन्यांसह ठेवलेली होती. घर बांधण्यासाठी जमा केलेली रक्कम व जवळजवळ 11 तोळे सोने घेऊन चोर पळून गेलाय. त्यामुळे नितीन यांना मोठा आर्थिक भूर्दंड सहन करावा लागतोय. या चोरीची तक्रार नितीन साळुंके यांनी महाड MIDC पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली असून या चोरीच्या मागे याच परिसरातील काही दिवस वावरत असणाऱ्या एका इसमावर संशय घेतला जात आहे. हा इसम काही दिवस याच ठिकाणी भाडेतत्वावर राहत होता. त्याचेच नाव पुढे येत असून MIDC पोलीस या संशयित आरोपीच्या शोधात आहेत. आणि आता आपण बघतोय, आता आज जी चोरी झाली सोळमकोंडला या साळुंकेच्या घरांमध्ये, अतिशय गरीब घराण्यातला हा व्यक्ती आहे आणि ते घर बांधताना त्याचे सगळं दागिने केदारच्या घरात ठेवले, म्हणजे साळुंकेच्या घरात ठेवले त्यांनी. आणि ठेवत असताना त्या पालटीवर त्या चोरांनी पाळत करत असताना त्यांनी रात्रीचा डाव कालचा साधला आणि चोरी केली. आणि खरोखरच ह्या चोर कोण असायला पाहिजे हाय आणि किंवा काय हे लोक सगळे सांगतायत. आणि त्या चोराचा लवकरात लवकर ट्रेस लावा, कारण का हा चोर जर अजून आपण त्याला विलंब लावला तर हा तो वस्तू विकून वगैरे सगळ्या गोष्टी करून तो पुढे कुठेतरी गावात जाईल, अजून चोरी करेल. आणि त्याप्रमाणे त्याने पोलिसांनी सतर्क राहा अशीच विनंती आहे. आणि त्या चोराला पहिला पकडायचा आणि त्याला पकडून त्याने हस्तगत केलेले सगळे दागिने काबीज करून त्याचा कायमचा काय जो असेल त्याला कायमचा त्याचा निकाल लावा अशी विनंती या सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना माझी आहे. दादा साहेब, आपल्या गावामध्ये हा जो चोरीचा प्रकार घडलेला आहे या संदर्भात आपण काय सांगू शकतो? आमच्या गावामध्ये सोलमकोंड येथे पहिल्यांदाच या परिसरात चोरी झालेली आहे आणि ही चोरी अतिशय मोठ्या प्रमाणात असून जवळजवळ 11.5 तोळे दागिने आणि रोख रक्कम 30,000 असे चोरीला गेले. तरी पोलिसांनी तात्काळ या घटनेची चौकशी करून ज्या गरीब कुटुंबातील म्हणजे शेतकऱ्याचं जे कॉन्ट्रॅक्टमध्ये नोकरी करतो अशा शेतकऱ्याच्या मुलाच्या घरी ही चोरी झालेली आहे, तरी पोलिसांनी याची तात्काळ चौकशी करून त्याचा शोध घेऊन त्याला त्याचं मुद्देमाल परत मिळवून द्यावा ही पोलिसांना मी विनंती. जे आपल्या घराची जी चोरी झाली याचं म्हणजे कशा स्वरूपात काय काय आतमधून घरातून गेलं याचं थोडी माहिती सांगाल का? घरामधून सध्या म्हणजे एक 7 तोळ्याची गंतन, 3 तोळ्याची चेन, 1 तोळ्याचा हार आणि 2 जोड 1 टॉप्स, 1/2 तोळ्याचा एक झुंक्याचा, 1/2 तोळ्याचा रुपये रोख रक्कम 30,000 रुपये, म्हणजे एक माझे साधारण माझी कॅश 20,000 रुपये आणि माझ्या काकांची कॅश 10,000 रुपये असे टोटल 30,000 रुपये कॅश रोकड कॅश सध्या इथून. सुरेश शिंदेसह ब्युरो रिपोर्ट, मराठा तेज, महाड.